One of the best Dabelis in Nanded, must try. नमस्कार, मी सिद्धू DSP किचनच्या फूड ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। आज आपण श्रीनगर येथे आलेलो होतो। तर आपल्याला माहितीच आहे श्रीनगरमध्ये सगळ्यात फेमसमध्ये कैलाश पाणीपुरी आहे, तसंच त्यानंतर कैलाश चाट आणि त्यांचीच दाबेलीचं सेंटरसुद्धा आहे। तर आपण हे टेस्ट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की इथली टेस्ट कशी आहे। चला तर मग। तर आपल्याला या ठिकाणी नांदेडची फेमस पाणीपुरी, त्यानंतर चाट आणि जम्बो दाबेली मिळते। तर येथे आता दाबेली बनवली जात आहे, त्यासाठी त्यांनी येथे फ्रेश पाव घेतलेले आहेत। ही चटणी आहे तिखट। ही दाबेली बनवण्यासाठी वापरात येणारे पाव हे जम्बो आहेत, त्यामुळे त्या दाबेलीला जम्बो दाबेली असं म्हणतात। खट्टी मिठी चटणी आहे, खजूरची असते। हा, हे कांदा, हे शेंगदाणे आणि हे मसाला दाबेलीचा। दाबेली मसाला 1998 पासून चालू आहे आपलं हे। तर आपण येथे पाहू शकतो, या तव्यावरती एकाच वेळेस 10 ते 12 दाबेली बनवल्या जातात। तर या दाबेलीला एका विशिष्ट प्रकारे दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाजून घेतलं जातं, यामुळे ही दाबेली एकदम क्रंची बनते। यानंतर आता दाबेली ठेवण्यासाठी प्लेट लावलं जात आहे। यामध्ये कांदा, त्यानंतर यामध्ये मसाला लावलेले शेंगदाणे घातले जात आहेत आणि सोबत हिरवी मिरची। यानंतर या दाबेलीवरती सेव लावून ती प्लेटमध्ये ठेवल्या जाते। तर आता ही दाबेली खाण्यासाठी रेडी झालेली आहे। One of the best Dabelis in Nanded, must try. येथेच आपल्याला कैलाश चाट भांडारमध्ये सुद्धा चाटचे भरपूर ऑप्शन अवेलेबल आहेत। सध्या इथे भेळ बनवली जात आहे। इथल्या पाणीपुरी आणि दाबेली एवढीच इथली भेळसुद्धा फेमस आहे। जर आपण येथे आलात तर एक वेळेस ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा। आणि जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा। तरी भेळ आता रेडी झालेली आहे। यानंतर ही प्लेटमध्ये सर्व केल्या जाईल। तर या प्रकारे इथली चटपटीत भेळ तयार झालेली आहे। तर सध्या आपल्यासोबत कैलाश चाट भांडारचे ओनर आहेत, तर त्यांच्याकडून आपण याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत। तर दादा, सुरुवातीला आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा। कैलास अंगद संपतराव मुंडे। हा माझा व्यवसाय 98 पासून चालू केलेला आहे। मी जवळपास पहिलं फक्त पाणीपुरी चालू केली होती मी, हळूहळू नंतर मग चाटचं चालू केलं, नंतर दाबेली चालू केली, पावभाजी चालू केली। तर दादा, आपल्या इथं काय काय असं स्पेशल भेटतं आणि त्याचे थोडं प्राईस आम्हाला माहीत झाले तर? पाणीपुरी 10 रुपये प्लेट आहे। चाटमध्ये रगडा पॅटीस आहे, भेळ आहे, शेवपुरी आहे, समोसा रगडा आहे, कचोरी रगडा आहे। याची प्राईस 30 रुपये प्लेट आहे। आणि दाबेलीची? दाबेली 25 रुपये प्लेट आहे।
या सेंटरचं नाव जरी कैलाश पाणीपुरी असलं तरी या पाणीपुरीला नांदेड शहरामध्ये श्रीनगरची पाणीपुरी म्हणून ओळखल्या जातं। ही पाणीपुरी खाण्यासाठी दुपारी 4 वाजल्यापासून जी गर्दी होती ते रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत इथे कंटिन्युअसली गर्दी असते। यांच्या या व्यवसायाची ज्यावेळेस सुरुवात झाली होती तर त्यावेळेस पहिल्यांदा पाणीपुरीपासूनच सुरुवात झालेली होती। त्यानंतर येथे चाट आणि दाबेली अवेलेबल झालेली आहे। तर आपण आता इथली पाणीपुरी टेस्ट करणार आहोत। तर श्रीनगरची 1 नंबर पाणीपुरी खायला आपण एक वेळेस इथं कैलाश पाणीपुरी सेंटरला नक्की भेट द्या। मी खाण्यात जास्त तर वेस्ट करेल टाइम, मला बोलायचं नाही। एक नंबर टेस्ट आहे। कैलाश चाट सेंटर हे माझा व्यवसाय आहे। जवळपास मी 2010 पासून मी स्वतः सांभाळतो। त्याच्या अगोदर 1996 पासून माझे दोन्ही काका सांभाळत होते। त्यानंतर 96 पासून त्यांनी सुरुवात करताना खूप अगदी संघर्ष करून त्यांनी सुरुवात केली। त्या संघर्षामध्ये त्यांना खूप काही संघर्ष करावा लागला आणि हे सर्व काही फेमस होण्यासाठी त्यांना जवळपास 14 वर्ष संघर्ष केला। त्या संघर्षानंतर त्या प्रयत्नाचं फळ त्यांना आता भेटलं आणि त्यात मी खूप नशिबवान आहे की मला या व्यवसायामध्ये मला एक छंद म्हणून मी या व्यवसायामध्ये आलो। मी नोकरीला लागत असताना सुद्धा मी नोकरी सोडून माझा BCom पूर्ण झालेला आहे, तरी पण मी व्यवसायात घुसलो आणि मी इतक्या नावानं फेमस झालो की खरंच खूप मी आनंदी आहे। नांदेड जिल्ह्यातली सगळ्यात खतरनाक पाणीपुरी जर तुम्हाला खायची असेल तर कैलाश चाट सेंटरवर या। झालं तर नांदेडची ओळख आहे कैलाश पाणीपुरी। श्रीनगर भाग जेव्हापासून इथं प्रसिद्ध व्हायला लागला त्याच्या आधीपासून इथं पाणीपुरीचा गाडा यांनी लावलेला। आज एवढं भव्य दिव्य रूप झालं आहे कारण त्यांच्या टेस्टमुळे। आणि मी इथल्या टेस्टचा खूप वेडा आहे। नांदेडचे बरेच जण इथल्या टेस्टचे वेडे आहेत। तर आमच्या आठवड्यातून कमीत कमी 3-4 वेळेस तरी इथं पाणीपुरी खायला येणं होतं। अतिशय नीटनेटकं क्लिनलीनेस आहे, स्वच्छता इथे राखली जाते, हायजीन राखल्या जातं, हे महत्त्वाचं गोष्ट आहे। टेस्टबद्दल बोलचाल तर टेस्ट अतिशय उत्तम है। श्रीनगर का दाबेली मैं 5-6 साल से खाता हूँ। टेस्ट बहुत अच्छा है, यहाँ पर हर रोज़ खाता हूँ। इथे मी जवळपास 5 ते 7 वर्षापासून येतो। टेस्ट नंबर 1 आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता इथली एवढी स्वच्छता नांदेडमध्ये कुठेही भेटणार नाही। आणि आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।